नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया आपल्या हरिप्रिया आर्ट या चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत करते। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचा आहे आणि तुम्ही आपल्या या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राइब करा। तुमचं एक सबस्क्राइबर माझ्यासाठी खूप मोलाचं ठरणार आहे।
मैत्रिणींनो, आपल्या हरिप्रिया आर्ट या चॅनेलवरती मी प्रिया विणकाम आणि रांगोळीचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच शेजारच्या बेल आयकॉन बटनवरती क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.